फ्रेंड्स, रेवतीज फूड कॉर्नर मध्ये मी रेवती तुमचं स्वागत करत आहे। तर आज आपण तयार करणार आहोत तरीवाली मिसळ। तर मी तुम्हाला स्पेशल अशी ट्रिक सांगणार आहे जेणेकरून आपल्या मिसळीला मस्त अशी तरी येईल। तर चला आपण त्याच्या प्रोसेस कडे वळूया। तर मिसळ पाव तयार करण्यासाठी इथे मी अर्धा वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि अर्धा वाटी पांढरे वाटाणे घेतलेले आहेत। तर हे पांढरे वाटाणे मी रात्री 7 ते 8 तास भिजवण्यासाठी ठेवलेले होते। तर हे आता छान असे भिजलेले आहेत। त्यानंतर इथे मी कढईमध्ये 2 ग्लास पाणी थोडंसं गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं। तर पाणी आपलं छान असं कोमट झालेलं आहे। तर पाणी कोमट झाल्यानंतर आपण जी अर्धा वाटी मोड आलेली मटकी घेतलेली होती ती मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे। तर ती सर्व मटकी आपण या पाण्यामध्ये ॲड करूयात आणि जे पांढरे वाटाणे घेतलेले होते तेही मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत। तेही पांढरे वाटाणे आपण ह्या पाण्यामध्ये ॲड करूयात। त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ ॲड करूयात आणि हे छान असं मस्त असं मिक्स करून घेऊयात आणि ह्याला 10 ते 15 मिनिटं आपण छान अशी शिजवून घेऊयात। त्यानंतर आता आपण मिसळसाठी जे मसाले लागतात त्या मसाल्यांची आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे एक प्लेट घेतलेली आहे। तर ह्या प्लेटमध्ये आपण सर्वप्रथम 1 चमचा लाल तिखट ॲड करूयात। त्यानंतर तुम्ही जो कोणताही घरगुती मसाला यूज करता तो घरगुती मसाला 1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि 2 चमचे अद्रक आणि लसूणची पेस्ट। त्यानंतर चवीनुसार मीठ। त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मसाले छान असे मिक्स करून घेऊयात। तर आपल्याला जास्त घट्ट किंवा पातळ अशी पेस्ट तयार करायची नाही आहे। तर मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे। तर आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान असे हे मसाले मिक्स करून घेऊयात। तर अशा प्रकारे तुम्ही बघत असाल अशा प्रकारची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे। तर साधारण मी इथे अर्धा कप पाणी ॲड केलेलं आहे। तर आता आपण हे मसाल्यांची पेस्ट तयार केल्यानंतर हे आपण 10 मिनिटं बाजूला ठेवून देऊयात जेणेकरून हे मसाले एकमेकांमध्ये छान असे मर्ज होतील। त्यानंतर इथे जे आपण मटकी आणि वाटाणे शिजण्यासाठी ठेवलेले होते तर तेही आपले मटकी आणि वाटाणे छान असे आता शिजलेले आहेत। तर तुम्ही बघत असाल आपली मटकी छान अशी एकदम गाळ झालेली आहे। तर अशा प्रकारे आपल्याला मटकी छान अशी शिजवून घ्यायची आहे आणि वाटाणेही आपल्याला थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत। तर आता आपण हे एका टोपामध्ये ट्रान्सफर करूयात। त्यानंतर इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती। तर आपली कढई आता छान अशी गरम झालेली आहे। कढई गरम झाल्यानंतर आपण त्या कढईमध्ये 2 चमचे तेल ॲड करूयात। तर तेल आपण जास्त प्रमाणात यूज करायचं जेणेकरून काय होतं आपल्या मिसळीला छान अशी तरी येते म्हणून। तर आता आपलं तेल इथे छान असं गरम झालेलं आहे। तर ह्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे, त्यानंतर 1 छोटा चमचा मोहरी आणि 1 छोटा चमचा हिंग। हे आपण छान अशी तडतडून घेऊयात आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने ॲड करूयात आणि ही छान अशी तडतडून घेऊयात। त्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा ॲड करूयात
आणि तोही छान असा लालसर असा होईपर्यंत ह्या तेलामध्ये परतून घेऊयात। तर आता आपला कांदा इथे छान असा लालसर झालेला आहे। त्यानंतर आपण जी मसाल्यांची पेस्ट 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवली होती तीही छान अशी आता तयार झालेली आहे। तर ती मसाल्यांची पेस्ट आपण ह्या तेलामध्ये ॲड करूयात आणि तीही छान अशी परतून घेऊयात, जेणेकरून ह्या मसाल्यांमध्ये आपण जी अद्रक आणि लसूणची पेस्ट ॲड केलेली आहे त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण ही छान अशी परतून घेऊयात। त्यानंतर आपण त्याच डिशमध्ये साधारण अर्धा कप पाणी ॲड केलेले आहे। ते पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करूयात। तर त्याच डिशमध्ये मी अर्धा कप पाणी घेतलेलं, तर ते आपण पाणी ह्या मसाल्यांमध्ये ॲड करूयात आणि ह्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेऊयात। तर कंटिन्युअसली स्टर करायचं आहे, जेणेकरून हे मसाले खाली लागणार नाहीत म्हणून। तर अशा प्रकारे हे मसाले मी छान असे साधारण 5 मिनिटं परतून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघत असाल आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेले आहे आणि आपले मसाले ह्या कढईला खाली लागलेले नाही आहेत, म्हणून ते कंटिन्युअसली स्टर करत राहायचं। तर त्यानंतर आपण जी मटकी आणि वाटाणे शिजवून ठेवलेले होते तर ते आपण ह्या मसाल्यांमध्ये ॲड करूयात। तर पाणीही आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे, पाण्यासकट आपण ह्या मसाल्यांमध्ये ॲड करणार आहोत। तर अशा प्रकारे आपण मटकी, वाटाणे आणि पाणी ह्या मसाल्यांमध्ये ॲड केलेले आहेत आणि तुम्ही बघत असाल मस्त असा कलर आलेला आहे आपल्या मिसळीला। त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर ॲड करूयात आणि ह्याला छान असतं मस्त असं 10 मिनिटं अजून उकळी काढूयात। त्यानंतर इथे मी तवा घेतलेला आहे, तर तव्यामध्ये साधारण 1 चमचा तेल ॲड केलेला आहे। तर तेल ॲड केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 1 छोटा चमचा लाल तिखट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात आणि ही छान अशी परतून घेऊयात। तर लाल तिखट आणि कोथिंबीर ह्या तेलामध्ये छान असं परतून घेऊयात। त्यानंतर इथे मी एक पाव घेतलेला आहे आणि तो मधून कट केलेला आहे, तर तो आपण ह्या मसाल्यांमध्ये सर्व बाजूनी लावून घेऊयात, जेणेकरून हे मसाले आपल्या पावाला लागतील। अशा प्रकारे मी दोन्ही साईडने छान असे मसाले ह्या पावांना लावून घेतलेले आहेत आणि मी दुसराही पाव घेतलेला आहे, तोही अशाच प्रकारे मसाले ह्या पावांना लावून घेतलेले आहेत। तर अशा प्रकारे हे मी पाव दोन्ही साईडने छान असे भाजून घेतलेले आहेत। तर हे मसाले पाव मिसळीबरोबर खाण्यासाठी खूप छान असे लागतात। एकदा तुम्हीही असे मसाले पाव घरी ट्राय करा आणि नक्की खा मिसळीबरोबर। त्यानंतर 10 मिनिटांनंतर आपली मिसळ इथे छान अशी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघत असाल मस्त अशी उकळी आलेली आहे आणि मिसळीला मस्त अशी तरी आलेली आहे। तर आता ही आपण एका प्लेटमध्ये सर्व करूयात। तर अशा प्रकारे आपली मिसळ इथे मस्त अशी रेडी झालेली आहे। तर आता आपण ही एका प्लेटमध्ये सर्व करूयात। तर त्यासाठी इथे मी एक प्लेट घेतलेली आहे। तर प्लेटमध्ये आपण सर्वप्रथम मटकी आणि वाटाणे ॲड करणार आहोत। त्यानंतर रस्सा, त्यानंतर फरसाण, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि फायनली आपल्या मिसळीला जी मस्त अशी तर्री आलेली आहे ती तर्री आता आपण वरतून ॲड करणार आहोत।
तर अशा प्रकारे तुम्ही बघत असाल आपली मिसळ इथे रेडी झालेली आहे आणि तुम्ही बघत असाल कलरही खूप छान असा आलेला आहे आणि आपले मसाले पावही ते मस्त असे दोन्ही साईडने मी छान असे भाजून घेतलेले आहेत। तर एकदा तुम्ही ही मिसळ मसाले पाव बरोबर नक्की ट्राय करा। त्यानंतर आपण ह्याच्यावरून लिंबू पिळून घेऊयात जेणेकरून मस्त अशी लागते ही मिसळ खायला। तर अशा प्रकारची मिसळ तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि केल्यावर कमेंटमध्ये मला नक्की कळवा की कशी वाटली तुम्हाला ही मिसळची रेसिपी। आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। थँक्यू।